अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. कणकवलीतल्या बाल शिवाजी इंग्लिश स्कूलच्या श्रावणी मराठेनं 10वीत घवघवीत यश मिळवलंय. 97.40% गुण घेत तिनं हे यश मिळवलंय. मस्त वाटतंय. मेहनतीचं फळ मिळालंय, एवढंच बस. काय नाही, सगळ्यांचा आशीर्वाद मिळाले, त्यामुळे चांगले मार्क, पेपर चांगले लिहिले, मार्क चांगले पडले, त्यामुळे आनंद होतोय. अभ्यास करताना काही अडचणी आल्या असतील किंवा काही प्रश्न असतील, त्यावेळी काय केलं? अडचणी आल्या त्याचं उत्तर टीचर्सकडे होतं. काही म्हणजे कोणाकडनं रिलेटिव्सकडनं वगैरे कोण असतील त्यांच्याकडनं मार्गदर्शन पण मिळालं आणि सेल्फ स्टडी केलीच. बाल शिवाजी इंग्लिश मीडियममध्ये तू शिकत होतीस आणि तुला म्हणजे 97% तुला गुण मिळालेले आहेत. या गुणाचं श्रेय कोणाला? श्रेय जरा जरी कोणी पण मला हेल्प केली असेल त्या सगळ्या प्रत्येक माणसाला मी त्याचं श्रेय देईन. भविष्यात काय होऊ शकते? भविष्यात मला काहीतरी आर्ट फील्डमध्येच करायचं आहे. फाईन आर्टिस्ट किंवा कुठलं पण डिझायनर वगैरे असं या फील्डमध्ये. इतरही तुझे मित्रमैत्रिणी आहेत ते देखील 10वीला बसले, त्यांना काय सांग? सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि जी काही पर्सेंटेज मिळालेली आहे ती त्यांच्याच मेहनतीने मिळालेली आहे, त्यामुळे नाराज व्हायची काही गरज नाही. आणि ज्यांना चांगले मार्क पडले त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन. तुला देखील चांगले मार्क पडलेले आहेत, काय? खूप छान वाटतंय. टीचर्स, स्कूलमधल्या टीचर्स, क्लासमधले टीचर्स सगळ्यांनी खूप हेल्प केली, सो खूप मस्त वाटतंय. तुला ज्यावेळी काही प्रश्न पडतात शिक्षणादरम्यान किंवा अभ्यास करताना, त्यावेळी काय केलं? त्यावेळी मी स्वतः रिसर्च करून मला हे प्रश्न का पडले, मी कुठे चुकते हे ट्राय केलं. टीचर्सने मला खूप हेल्प केली, प्रत्येक टीचरने इथल्या. अभ्यास करताना ज्यावेळी अडचणी आल्या त्यावेळी टीचर्सने हेल्प केली. शाळेबद्दल काय सांगशील? शाळेत 13 वर्ष झाली आहेत. लहानपणापासून म्हणजे एक घर टाईप शाळा आहे ही माझी. खूप आठवणी आहेत तिथल्या आणि सोडून जाताना म्हणजे शाळा सोडून जाते असं वाटत नाही आहे. मी नेहमी शाळेत येत राहीन. तुला देखील खूप चांगले मार्क मिळाले, काय सांगशील? हे माझ्या एकटीचं श्रेय तर मुळीच नाही आहे. यामागे कित्येकांचा हात आहे. जसे की माझे फ्रेंड्स, ज्यांनी मला वेळोवेळी मोटिवेट केलं, माझे टीचर्स, माझे पॅरेंट्स, आणि तशाच माझ्या बहिणीचा सुद्धा खूप हात आहे. म्हणजे तिने कधी मला डिमोटिवेट होऊ दिलं नाही. सो हे त्यांना जास्त त्यांचं श्रेय जातं. निश्चितच ह्या होते सर्व जे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थिनी. प्रशालेच्या वतीने प्रणाली मॅडम आपल्यासोबत. मॅडम, काय सांगू इच्छिता? आपल्या शाळेला जे विद्यार्थी 100% गुण मिळालेले आहेत, 100% पास झालेले आहेत, आणि आपली जी मराठी जी मुलगी आहे तिला 97% गुण मिळाले, काय सांगू? Hi, my name is Pranali Sawant. I am Academic Excellence Director at Bal Shivaji English Medium School. First of all, I like to congratulate all my students who have cleared the SSC examination. I guess work hard in silence and let your success make noise. That is the secret of Bal Shivaji English Medium School. We have worked hard on our teachers. Teachers have worked hard on our students, and definitely the hard work of our students, their parents, and everybody who has associated with the school has a greater contribution to their success. So I would like to congratulate all our students, and on behalf of management I would like to thank you all my students and parents. प्रिन्सिपल हा तुम्ही या शाळेच्या, विद्यार्थी घडवता, काय सांगाल आपले विद्यार्थी?
On behalf of Bal Shivaji English School, myself, Kulkarni Madam, I heartily congratulate all the students of 10th standard. The children have done their hard work. They have taken the most efforts for this 10th standard success. I wish them a bright future and let them do something unique in their career. Thank you. वेळोवेळी शाळेच्या विविध प्रश्नांवर आपण शाळेमध्ये येता, सहकार्य करता आणि संचालक देखील आहात. विद्यार्थी आपल्या माध्यमातून घडलेले आहेत, काय सांगता? आज ही खरं महत्त्वाची आहे की आजच्या शाळेचा निकाल 100% लागलेला आहे. ही अनेक वर्षाची परंपरा आज या मुलांनी तशीच राखलेली आहे. यामध्ये शाळेच्या शिक्षक असतील, पॅरेंट्स असतील, यांचा महत्त्वाचा वाटा आहे. आणि शाळा ही नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम ज्याचा फायदा ह्या मुलांना झाला आहे. डान्स असेल, म्युझिक असेल, कराटे असेल, तायकांदो असेल आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे क्लासेस या ठिकाणी चालतात. त्याचा फायदा बऱ्यापैकी या मुलांना झाला आहे. त्यामुळे शाळेचा हा निकाल, ही परंपरा चांगल्यापैकी राखलेली आणि शाळेचे हे उज्ज्वल यश खूप वाखाणण्याजोगे आहे. मी सर्व पालकांना आणि शिक्षक वृंदांना त्यांचे अभिनंदन करतो. निश्चितच शुभेच्छांचा वर्षा होत आहे आणि जी मराठी आहे त्यांना त्यांचे वडील आणि आई देखील इथे आलेले आहेत. त्यांना ते पेढ्यावरून आनंद उत्सव साजरा करत आहेत. आपण लाईव्ह दृश्य पाहत आहोत की बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलचे जे विद्यार्थी आहेत ते सर्व स्तरातून आनंद व्यक्त करत आहेत. पेढा देखील तिला भरवत आहेत. आनंद उत्सव साजरा करताय. तुमची मुलगी जास्त गुण म्हणजे 97% गुण मिळाले, काय सांगा? सगळ्या शिक्षक वर्गाचं मार्गदर्शन लागलं, तसं सेल्फ स्टडी तिने केली, त्याच्यामुळे हे सगळं तिला यश मिळालेलं आहे. तुम्ही ज्यावेळी मुलगी अभ्यास करायची त्यावेळी तुम्हाला देखील विचारायची, म्हणजे काही प्रश्न असं विचारायचे, काय सांगा? काही प्रश्न तिला पडायचे त्याच्यात. मग आम्ही शिक्षकांची पण मदत घेतली आणि सेल्फ स्टडी पण खूप केली तिनं. आणि जेव्हा तिला कधी टेन्शन यायचं तेव्हा ती एखादं चित्र काढायची किंवा तिला गाण्याची पण आवड आहे, मग ती गाणं पण म्हणायची किंवा म्युझिकमध्ये तिला इंटरेस्ट असल्यामुळं त्यांनी खूप फायदा झाला. सांगू इच्छिते की फक्त अभ्यासच नाही तर इतर गोष्टी पण आहेत ज्याच्यामुळे फायदा होऊ शकतो. करताना रिलॅक्सेशनसाठी ह्या सगळ्या गोष्टी करूनही अभ्यास करता येतो. धन्यवाद. प्रशालेच्या वतीने देखील या विद्यार्थ्यांना तोंड गोड केलं जात आहे. खूप आनंदाने अभिनंदनाचा वर्षा होत आहे. या तिन्ही विद्यार्थ्यांना, ती विद्यार्थी आहेत त्यांचं अभिनंदन होत आहे. हाडेश्वर आहे, तिचे देखील पालक आपल्यासोबत आहेत. काय आनंद साजरा होत आहे, तिला देखील पेढा भरून सर्व अभिनंदन करत. काय सांगाल, तुमची मुलगी आज जास्त क्रमांकाने? खूप आनंद झाला आहे आणि अपेक्षित होतं यश ते त्याप्रमाणे मिळालेलं आहे. यासाठी शाळेने खूप मेहनत घेतलेली आहे. तिच्या क्लासच्या टीचर्सने देखील मेहनत घेतलेली आहे. अदर जे जुने शिक्षक आहेत त्यांनी देखील येऊन तिला सपोर्ट केलेला होता आणि त्यामुळेच हे यश प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळे आनंदी आहे. निश्चितच हे सर्व पालक होते शाळेचे. सगळ्यांचं पुष्पगुच्छ देऊन प्रशालेच्या वतीने कौतुक करण्यात येत आहे. अशीच या विद्यार्थ्यांची उत्तरोत्तर प्रगती आणि भरभराट हीच प्रशालेच्या वतीने सांगण्यात येत आहे. पुष्पगुच्छ देऊन या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत आहे मॅडम. यांना खूप चांगले यश प्राप्त झालेले आहे. त्यामुळे अशा पद्धतीने कणकवली तालुक्यामधील ही जी बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल आहे, याचे जे विद्यार्थी त्यांना घवघवीत यश मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून ह्या शाळेचं कौतुक होत आहे, एवढं मात्र निश्चित. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.